प्रतीक्षाला उपवास आहे आज, तर तिने बटाटा परतलाय कोरडा खाण्यासाठी आणि आमच्यासाठी पण तिने केलं आहे. आमच्या डब्यात तर काहीच नाही मैत्रिणींनो. लसूण ठेवलाय, विलायची ठेवली आणि काहीच नाही. ह्या माशांचा तर इतका जाप ना करावं निघून कुठनं. हो का, सगळं चकाचक तरी पण त्या काही यायच्या सोडा ना. त्या बाहेर इतकं ऊन आहे ना, असं पोळतयच. दरवाजा उडून घेतलाय. आम्ही काय करतो, प्लॅन्टचा दरवाजा बाहेरनं उघडतो या, बाहेरनं लावतो या आणि तिकडून पलीकडून उघडतोय. कारण का ही ऊन आहे ना, अख्खं त्या प्लॅन्टमध्येच जातंय सगळं. दरवाजा मोठा असल्यामुळं खिडकीतनं निम आणि त्या दरवाज्यातनं निम. चलाय पोरे जेवायला. गणेश कुठे गेला? काय या माशांनी नको असते आला असते. हो हो आला असते ना. हो हो हो. पाच वाजल्यात अगं, 5. मला नाही वाटत आपल्याला अक्षता गावन म्हणून. हो का? ती च्या पिऊन पाणी पिऊन आली अगं तिथे. अगं मला तरी द्यायचं पाणी. मी पाणी भरून भरून दमली आहे बघ. माझ्या सोनबाईने दिलं. हॅलो, लोणीगावचे माजी सरपंच गुरुचे पदांबुजधरा चित्ते स्मरा आदरे दो पक्षी प्रिया सदा मंगलम शुभमंगल देवा ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं योबलं मनसा स्मरामे शुभलग्न सावधान. मालकाच्या आग्रहाची विनंती आहे, सर्वांनी जेवण केल्याशिवाय पुढे जायचं. दिसतंय काय नाही मैत्रिणीचं लग्न आलो. मामाच्या पोरीच्या पोरीचं लग्न होतं. का मग मी ह्याची काढते बॅग. ही सगळ्यात बारकी आहे. उजवायला म्हणजे मम्मी बॅग मी काढते ते इकडं.
नाही कोण गेलत गणेश आणि अण्णा. किती तुम्ही वाजता लग्नाला नेलं नाही व्हय आम्हाला? किती वाजता गेलते? छकुली तुला नाही आणलं ह्यांनी खायला तिघच खात्यात होय चौक उजून माझ्या बाळाला कसं बघतोय बघ की छकुली रुबी आमची लय हुशार आहे मैत्रिणी तोडून काढलं. तर ह्यांनी जाऊन मैत्रिणींनो काहीतरी आणलंय बघा पिझ्झा का काहीतरी काय ग? मोमोज आणलेत, बर्गर आणलाय हम्म. आणि नूडल्स आणलेत आणि राईस आणलाय. इकडे ही चौघांचं चाललंय इकडे लेपमा बसली आमची इकडे लता आली काय म्हणते मग सगळे लग्नाला गेलती आज तेच की लता बी लग्नाला गेलती रेशमा बी लग्नाला गेलती आणि ती गेल्या तिथं सोडवायला स्वातीला तिला म्हणले जायचं नाही पोरग घेऊन असू दे आजचा एकंदरीत दिवस आमचा पूर्ण लग्नात गेला आजचा दिवस पूर्ण लग्नात गेला आज काय ऑर्डरी टाकल्या नाहीत माझ्या कुठल्या ताईसाहेबांच्या कारण का आज लाईट पण नव्हती गुरुवार असल्यामुळं आणि लग्नाला पण जायचं होतं मला त्याच्यामुळं ना